नमस्तर्पयामि नमस्तर्पयामि राष्ट्रहितरक्षणार्थं प्राणार्पणकृतानां सर्वेषां क्रान्तिकारकानां धर्माभिमानिजनानां नमस्तर्पयामि नमस्तर्पयामि नमस्तर्पयामि। ब्रह्मस्तंभपर्यन्तं देवर्षिपितृमानवाः कृप्यन्तु पितरः सर्वे मातृमाता महादयः अतीतकुलकोटीनां सप्तद्वीपनिवासिनां ब्रह्मभुवनालोकादिदमस्तुतिलोदकाम्। आपण सगळ्यांनी यांनी आपल्या राष्ट्रधर्माच्या रक्षणासाठी प्राणार्पण केलेलं आहे अशा सगळ्यांसाठी त्यांना उत्तम गती प्राप्त व्हावी, त्यांना या कर्माने तिलोदक दिल्याने मोक्ष तृप्ती त्यांची व्हावी यासाठी म्हणून भगवान दत्तात्रेयांना प्रार्थना करूया आणि 1-2 मिनटं दत्तगुरूंचा नामजप करूया। हे गुरु दत्तात्रेय आपल्या राष्ट्र आणि धर्मासाठी या धर्माभिमानी जनांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्या सर्वांसाठी या ठिकाणी आम्ही हा तर्पण करत आहोत। या माध्यमातून त्या सर्वांची तृप्ती होऊन त्यांना सद्गती प्राप्त व्हावी आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला राष्ट्रधर्म कार्यासाठी ऊर्जा प्राप्त व्हावी अशी पिताचरणी प्रार्थना सर्वांनी एकत्रितपणे दत्तगुरूंचा नामजप करूया। श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त। शांति शांति। अयोध्या मथुरामाया काशी कांची अवंतिका सूर्यद्वारावती चैव सप्तैता मोक्षदायकाः। अनेन तिलतर्पणाख्येन कर्मणा पाणी सोडायचं तांब्यामध्ये समस्त पितरादि स्वरूपे जनार्दन वासुदेव प्रियतां प्रीतो भवतु तत्सद् ब्रह्मार्पणमस्तु। आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः। पुनराचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः। हातातलं पवित्र काढायचं, गाठ सोडून द्यायचं। विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः। दयागदाधराय नमः, काशी विश्वेश्वराय नमः, पुंडरीकाक्षाय नमः। आज आपण या ठिकाणी धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे कसं असतं, आपल्या पूर्वजांसाठी म्हणून आपण श्राद्धविधी करू शकतो, पण आता याच्यामध्ये नावं अशी निश्चित नाही आहेत किंवा भरपूर संख्येने असे आहेत की ज्यांनी राष्ट्रधर्मासाठी त्याग केलेला आहे। तर अशांसाठी म्हणून
आपण हा तर्पणाचा म्हणजे आपण त्यांना तर्पण करून त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो. त्यामुळे या माध्यमातून आपण तर्पण करून त्यांच्या उद्देशाने त्यांना आपण म्हणजे तिलोदक अर्पण केलेलं आहे. आणि या माध्यमातून कसं असतं, आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं तर त्यांचेसुद्धा आशीर्वाद मिळून ते जेव्हा सद्गतीला जातात त्यावेळी ते आपल्याला आशीर्वाद प्रदान करतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्यालासुद्धा त्यांच्याप्रमाणे राष्ट्रधर्म कार्यासाठी ऊर्जा प्राप्त होते. या उद्देशाने त्यांच्यासाठी आपली एक कृतज्ञता म्हणून, आपलं कर्तव्य म्हणून या ठिकाणी आपण हा धार्मिक विधी केलेला आहे. आणि त्या माध्यमातून त्यांचे आशीर्वाद प्राप्त होऊन सर्वच हिंदूंना, धर्माभिमानी जनांना ऊर्जा प्राप्त व्हावी अशी आपण भगवान दत्तात्रेयाच्या चरणी प्रार्थना करूया आणि थांबूया. नमस्कार. आज या ठिकाणी हिंदू रक्षा महाआघाडीच्या कोंडाचे कार्यकर्ते हे सगळेजण आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या ठिकाणी सध्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपंधरवड्यामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर यांना पुढील गती मिळण्यासाठी आपण सगळेजण आपापल्या घरी आपल्या पूर्वजांसाठी श्राद्धविधी करत असतो. परंतु आज अनेक असे क्रांतिकारक आहेत, स्वतंत्र सैनिक आहेत, ज्यांनी आपल्या राष्ट्रासाठी, या धर्मरक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. आणि त्यांच्या या त्यागामुळेच, त्यांच्या या बलिदानामुळेच आज आम्ही ताठमानेने आम्ही हिंदू आहोत म्हणून सांगू शकतो. त्यामुळे या सगळ्यांना पुढची गती, सद्गती मिळण्यासाठी आज आपल्याला माहीत असेल की गोव्यामध्ये इन्क्विजिशनच्या माध्यमातून अनेक हिंदूंना त्या ठिकाणी या आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली. आज ओल्ड गोवा येथे असलेला हातकात्रो खांब, या हातकात्रो खांबाला अनेक हिंदूंना बांधून त्यांनी जे धर्मांतरित होत नव्हते त्यांचे हात त्या ठिकाणी कलम करण्यात आले. तर अशा सर्व ज्ञात हिंदू धर्माभिमान्यांना, अशा सर्व स्वतंत्र सैनिकांना ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्या धर्माचं रक्षण केलं परंतु धर्म सोडला नाही, त्या सर्व ज्ञात अज्ञात हिंदूंना पुढील सद्गती मिळण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हा तर्पण विधी या माध्यमातून केलेला आहे. आणि या माध्यमातून आज सर्व हिंदूंना आम्ही आवाहन करतो की आज गोव्यामध्ये ज्याप्रमाणे आपल्या हिंदू बांधवांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यांना पुढील हे मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या घरी जिथे कुठे आहोत तर त्या ठिकाणी प्रार्थना करावी आणि त्यांना सद्गती मिळण्यासाठी, आपल्या सगळ्यांना या राष्ट्रधर्माच्या कार्यासाठी शक्ती मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रार्थना करावी.